हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू डी फॉर डिश। आज आपण घरच्या घरी डोनेट तयार करणार आहोत। एकदम सोप्या पद्धतीने आपण हे डोनेट तयार करणार आहोत। त्यासाठी मी एका परातीत चाळण घेतली आहे आणि चाळणीत आपण 1.5 वाटी मैदा घेऊयात। 1.5 वाटी मैद्यासाठी मी 2 टेबलस्पून पावडर शुगर घेतलेली आहे। ह्यात आपण 1 टीस्पून बेकिंग पावडर घेऊयात, हाफ टीस्पून बेकिंग सोडा घेऊयात आणि थोडंसं चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये टाकूया। सगळे ड्राय इंग्रेडियंट्स आपण चाळणीने चाळून घेऊया। चाळून घेतलेल्या पिठामध्ये आपण 1 टेबलस्पून बटर टाकूया। हे होममेड बटर आहे। बटर आपल्याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। आहे आणि एक छोटं झाकण घेतलेलं आहे।
आवडले असेल तर लाईक नक्की करा. कमेंट्स करून मला नक्की कळवा तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. थँक्यू.